सन्मान देत नाही, अडचणीत आला म्हणून नमस्कार करतोय. याच्या अगोदर नमस्कार म्हणून गाडी थांबवून कुठल्या शिवसैनिकाची विचारपूस नाही केली. तुझी आई आजारी आहे, हॉस्पिटलला तू ठेवलाय, काय लागेल काय रे बाबा, कधी नाही विचारलं उद्धव ठाकरे. त्यामुळे तुझ्या मनात शिवसैनिकांबद्दल किती प्रेम आहे, माझ्यापेक्षा माझ्या एवढं दुसरं कोण ओळखत नाही, माहीत नाही. मी चांगला ओळखतो. देवळात गेलात 5 पैसे न टाकणारा, गरीबाला पोटा पाण्यासाठी भूक भागवण्यासाठी कधी काय न देणारा असा व्यक्ती जवळून अनेक ठिकाणी फिरताना, बरोबर असताना, परदेशापासून देशात अनेक ठिकाणी यांच्या सोबत गेलाय, पण कधी या माणसाने खिशात हात गोरगरिबासाठी भिकाऱ्यांसाठी काही काळ घातला नाही. फार बोलेन, दिवस रात्र बोलेन, एवढा यांचा इतिहास आहे मातोश्रीचा. मातोश्रीची भिंत आणि भिंतीच्या आतले सगळी प्रक्रिया मला चांगली माहिती आहे. त्यामुळे यांनी बडाया मारणं गप्प. संजय, तू त्यांना किती उघडं केलंस रे. काही वर्षापूर्वी तू बोलला होतास की यांना रस्त्यावर आणेन, यांना कच्चे कपडे उतरवीन. खरे बाबा, कपडे उतरवलेच तेवढे बस झाले. मी ज्या शिवसेनेत होतो त्याच्या पक्षप्रमुखाचे आता असलेले कपडे तरी कायम ठेव संजय, आणि दिल्या घरी तू सुखी राहा हे संजय राऊतला सांगणार. सुखी राहा, नाही तर त्यांचे कापडे निघ्यापर्यंत पूर्ण नग्न होशील रे बाबा. आज ना उद्या जरा काळजी घे. आता काय नाही राहिलंय, स्टाईल पण नाही राहिली, हातवारे पण आता करत नाही तू. एवढ्यातच सगळं संपलं. नाही तर काय एका जागेवर नाही बसायचं, इकडे तिकडे काय उडायचं, एका खुर्चीवर 10-12 वेळा तर मुलाखतीच्या उडायचं. आता काय नाही, एका कोपऱ्यातून एका तालात आपलं बोलतो. असू दे. उद्धवजींचा आता वाढदिवस आहे ना, आता वाढदिवस आहे. माननीय उद्धवजी, तुम्हाला वाढदिवसासाठी शुभेच्छा देत असताना तुम्हाला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य मिळो, आणि आमच्यासारख्या साहेबांच्या कडवट कार्यकर्त्याला सुपारी देण्यासाठी हे आयुष्य तुम्हाला पुढे उपयोगी पडो. दुष्ट बुद्धीने कपट कारस्थान करून कोणाचं घर तोडा, कोणाचा संसार तोडा, कोणाला ठार मारा, यासाठी भरपूर तुम्हाला संधी मिळण्यासाठी हे आयुष्य तुम्हाला उपयोगी पडो. पण माझ्यासारखे शिवसैनिक तुम्हाला आयुष्यात भेटतील, पुरून उरतील, हेही आठवणीत ठेवा. अशा शुभेच्छा देतो. आणि आता तुम्हाला माझ्या पत्रकार मित्रांना भरपूर वेळ प्रश्न विचारायला मिळो म्हणून मी माझं संपवत असताना त्यांच्याकडे IT एक डिपार्टमेंट ठेवलं आणि विधी आणि न्याय. मी काहीच ठेवलं नाही. कशाला? सगळी खाती रोज रात्री फायली घेऊन बोलवायची. तुम्ही फाईल घेऊन जा, मी बघतो, हे घे जा, दुसऱ्याची सही घे कर मी जा, अशी ठेवलं. काय काय बरं, तुम्हाला ITचं काय कळतं? फक्त कॉम्प्युटरवर कोणाला संदेश द्यायचे एवढं कळतं. एवढं अमितच्या पाहिलं, ते पण मागून तो सांगतो अमुक करा तमुक करा, हे करता. काही हाताने न करणारा आणि होणारा व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे, ही यांची व्याख्या. आणि म्हणून त्यांना दीर्घ आयुष्याची मी प्रार्थना देवाकडे, माझ्या देवाकडे केली. हे प्रामाणिक आहे. मला कधीही मी साहेबांना एक शब्द दिला होता आणि साहेबांनी घेतला. फोन त्यांनीच केला शिवसेनेतून. आज पहिल्यांदा गेल्यानंतर 2-1 वर्षानंतर, एखाद्या वर्षानंतर साहेबांचा फोन आला. मी कणकवलीच्या घरी होतो. माझा नेपाळी एक हे सेवक आहे, तो धावत आला. त्याच्या फोनवर आला काय साहेबांकडे थापा होता, त्यांनी लावून दिला, साहेब को फोन दे. तो होता साहेब का फोन. साहेब तर वर्ष झालं होतं. म्हणलं कोण सांग? मला म्हणलं दे. मी जय मास्टर सर. मग जय मास्टर काय करतोय? सगळ्यांनी चौकशी केली. साहेबांनी सवय होती.
दो चिंटू पिंटू खाते चिंटू पिंटू निलेश नितेश नमन काय करतायत कशा आहेत सो काय करताय याचे म्हणलं सगळे बरं. मग साहेबांनी सांगितलं नारायण शिवसेनेत आपण हे केलंस तू अमुक केलं मी तुला हे प्रेम दे सगळं एवढं सगळं मान्य आहे साहेब. काय अपेक्षा आहे तुमची सांगा. तुम्हाला माहिती आहे मी तर काय परत येणार नाही काय अपेक्षा सांगा. मग उद्धवबद्दल त्यांनी मला कमिटमेंट ती सांगणार नाही मला. मी बोलत साहेब अजिबात चिंता करू नका. त्यांना काय करतात ते करू दे माझ्याबद्दल बोलतात ते बोलू दे. मी त्यांच्याकडे वाकड्या नजरेने वाईट दृष्टीने पाहणार नाही. माझ्यासाठी सुपाऱ्या दिल्या अनेक लोकांना दिल्या अगदी बाहेर परदेशातल्या पण बाहेरला दिल्या इथेही लोकांना दिल्या. सगळ्यांनी मला फोन करताना मला फोन आला की हिंदुत्वाच्या तुम्ही आड येताय हिंदुत्व राखण्यासाठी साहेब आणि आम्ही शिवसेना अशी वापरतोय राणे करायला देत नाही आणि म्हणून आम्ही ठीक आहे. त्यांनी सांगितलं तुम्हाला वाटतं का नाही आम्ही काय करणार नाही तुम्ही आमचे अशा तशा. मी ठीक आहे मी नाही म्हटलं काय होतं होऊन जाऊ दे. अरे शिवसेना उभं करताना जी ताकद मी वापरली ती माझा जीव वाचवायला वापरणार नाही काय. तू कोण आहेस. आम्ही शिवसेना अशी आणून दिली म्हणून 2.5 वर्ष बसलास. आमची 50 वर्षाची मेहनत श्रम कुटुंब पाहिलं नाही घर पाहिलं नाही आई वडील मुलांची चिंता केली नाही. पण साहेबांच्या नखाला अरे मी तिथे लोणावळ्याला साहेबांना जो धोका होता शरद पवार साहेबांनी सांगितलं अगदी अज्ञातस्थळी जा. साहेबांनी तुला जवळ नाही घेतलं बरोबर नाही घेतलं. तुझी माणसं घे साहेब नाही बोलली. मला साहेब बोलले कोणाला सांगू नको आपला निघायचं आहे अमुक वाजता ये. मी लोणावळ्याला जाऊन राहिलो. कुठे होतास रे. रात्र जागवले आम्ही. साहेब बंगल्यात झोपायचे आम्ही रस्त्यावर गाडी लावून पारा करायचो. गाडी लावून कुठे होता शेंबड्या. काय नाव घेऊन गो साहेबांचं नाव घ्यायचं आमचा अधिकार आहे. वडील नसले तरी आमचं दैवत आहे आणि दैवताचं नाव घ्यायला उद्धव ठाकरेला विचारायची गरज नाही. तू काय दिला वडिलांना ताप संताप स्वास्थ्य बिघडायला कारण हा उद्धव ठाकरे आहे. घरातून पळून जाणारा 2दा घरातून पळून गेला. आठवतं तर विचारा त्याला 2दाही तुला कोणी परत आणलं. नारायण राणेने आणलं आणि आमचं घर तोडायला कायदेशीर परवानगी घेऊन बांधलेलं घर तोडायला खोटे रडे आरोप करून. लाज वाटली पाहिजे लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून ही बकवास संजय आता बस कर उद्धव ठाकरेची. करा मेहनत करा उभी शिवसेना. शक्य आहे का तुमच्यानी. श्रम करायची तयारी आहे. दिवस रात्र कुठेही अरे चादर नाही अंथरूण नाही चटई नाही अशा एकेका जिल्ह्यात जाऊन आम्ही जागरण करून आमची झोप घालवली. जागता जागता भिंतीला किंवा कुठेतरी झाडाला टेकून आम्ही रात्री काढले. जंगलात रात्री काढलेत. तुला कल्पना पण नाही शिवसेना आणि तेव्हाचे शिवसैनिक कसे वाढले कसे जगले आणि साहेबांना कशी साथ केली. साहेबांच्या तोंडून शब्द निघाला त्याची अंमलबजावणी तासात व्हायची असे शिवसैनिक तेव्हा होते. आज त्यातलं एक तरी तू दाखव तसं आहे का. ते साहेबांनी उभारलं. ती साहेबांची ताकद साहेबांच्या विचारात होती. जागतिक कीर्ती आज उद्या हे आमचे राष्ट्रामृत देशाचे आहे. अहो त्यांचे नाव घ्यायला त्यांच्या घरच्यांना आम्हाला विचारायला जायची गरज नाही. लोकमान्य टिळक असोत बाबासाहेब आंबेडकर असोत नेहरू कोणी असो आम्ही नाव अभिमान आमचे नेते साहेब आमचे नेते. अरे तुझं नातं आहे तुला जोपासायला आलं नाही रे वडील म्हणून प्रेम देता आलं नाही रे. पण त्यांना पुत्र प्रेम असल्यामुळे तुला राखलं जवळ ठेवलं. ही कोणातरी कृपा आहे ते आठव. आणि मग आमच्याकडे वाकडे जे आम्ही केलं अमुक केलं वाट तेच गद्दार. अरे गद्दार नाही आम्ही. आम्हाला तुझा स्वभाव आवडला नाही. साहेबांवर नाराज होऊन आम्ही गेलो नाही. तुझा स्वभाव तुला चांगलं पावत नाही स्वतःच चांगलं करत नाही. माझ्याकडे फार आहे पण त्या घरात जेवलाय खाल्लाय. या वहिनींच्या हातचा पण खाल्लाय रेशमी वहिनींच्या.
मला नाही काही गोष्टी सांगायच्या सांगावं असं वाटतं, पण त्या सगळ्यांनी जबाबदारीने वागा. आदित्य फार बसडा आहेस रे तू, उगाच नको आमच्या हातापर्यंत येऊ, नको येऊस. नाही जीव होत टीका करायची. थोडं तरी काहीतरी जुन्या आठवणींनी आमच्या कर्तृत्वाला कुठेतरी कर्तृत्व जाणीव होऊन प्रेम नको, सूडबुद्धीचं नकोच. तुमच्या अनेक सूडबुद्धीचे निर्णय पचवलेत मी. ना प्रेसला गेलो, ना लोकांना सांगितलं, ना पोलिसांना सांगितलं, पचवले. क्राईमला सगळी माहिती आहे. जे जे माझ्या अंगावर आले सगळी माहिती पोलिसांकडे. त्यामुळे भीती हा शब्द माझ्या राशीत नाही. आणि त्यामुळे धमक्या बिमक्या आणि एकनाथ शिंदे सारख्याला तो भाजप बरोबर आता एकत्र आम्ही भाजपने त्यांना पाठिंबा देऊन एकत्र आज सत्ता महाराष्ट्राच्या हितासाठी जनतेसाठी एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सहकार्याने घेऊन करतायत. आड येऊ नको मांजरी सारखा, नको. गद्दार म्हणून जर डिवचण्याचा प्रयत्न केला, आम्ही विरोधकांना जो धडा शिकवला तर आमच्या जीवावर येणाऱ्यांना तुम्हाला वाटतं का सोडू का आम्ही? कोणाच्या जीवावर बेतू नका. केलं ती कारस्थानं बस झाली. उजळणी करू नका, करू नका. आमचे डोळे उघडलेत, सैनिकांचे डोळे उघडलेत. आणि म्हणूनच काय आश्चर्य आहे, एकनाथ शिंदेचं खरंच अभिनंदन करा. 50 जण घेऊन वेगळे झाले. शिवसेना खरी कोणती? जास्त आमदार आहे त्यांची शिवसेना. आता यांची मातोश्री पुरती शिवसेना. मातोश्री हित कोणाचं? मातोश्रीचं. कल्याण कोणाचं? मातोश्रीचं. पद निर्माण झाली कोणाला? मातोश्री आणि मातोश्रीचे नातेवाईक. बस, बाकी लायकच नाही. बंद करा हे सगळं. मराठी माणूस आणि हिंदुत्व शब्द तुमच्या शोभत नाही. त्यांच्या जीवावर तुम्ही जगताय. गेली 56 वर्ष त्यांचे काबाड कष्ट मेहनत तुम्हाला प्रेम दिलं, तर त्यामुळे तुम्ही जगताय. तुम्ही 1 रुपया मिळू शकत नाही. तुमच्यात ती ताकद नाही. त्यामुळे विचारतो, माझं लिंक तोडू नको. आता येतंय ना, मी जवळ आलोय. आणि म्हणून पत्रकारांना प्रश्न विचारायची घाई असल्यामुळे भावनिक मुलाखतीला भावनिकतेने मुलाखती दिलेलं उत्तर मी तुम्ही ऐकलं, लोकांपर्यंत पोचवा. आणि आपल्याला अपेक्षित ते प्रश्न, हवे असलेले प्रश्न विचारा. संपूर्ण पत्रकार परिषद तुम्ही या मुलाखतीवर घेतली. तुम्हाला असं वाटतंय का की सामना एकतर त्याच पक्षाचं मुखपत्र आणि त्याच संपादकांनी ही मुलाखत घेतली? उद्धव ठाकरेंनी ही मुलाखत दुसऱ्या माध्यमाला किंवा दुसऱ्या संपादकाला पत्रकारांना द्यायला पाहिजे होती का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, तुम्ही असं म्हटलं की शिवसेना उभी राहणार नाही, पुढे भवितव्य तुम्हाला काय वाटतं? उभी राहणार नाही माझं भवितव्य सांग, म्हणजे ज्योतिष आहे. ताकद मला माहिती आहे ना. उद्धव ठाकरेची ताकद काय? 20 मिनिटाच्या पेक्षा जास्त मिनिटं चालू शकत नाही. ते महाराष्ट्रात काय फिरणार? आपली खुर्ची गेल्याशिवाय कुठे बसता येत नाही. ते प्रचार आणि जनतेची कामं, प्रेम भीम कसं देणार? मला माहिती आहे. प्रेम आणि विश्वास त्यांच्या राशीत कोणाला ते देत नाही. घरच्यांवर किती आहे मला माहित नाही. आणि त्यामुळे शिवसेनेला भवितव्य नाही. दुसऱ्या माध्यमाला ही तुमचा पहिला प्रश्न असा आहे, जो जो पत्रकार मिळेल तिथे भावनिक हाक मारण्यासाठी त्यांना पण मुलाखत द्या, या मताचं मी आहे. सगळ्यांना द्यावी, तेवढा आमचा प्रचार होईल ना बीजेपीचा. मुख्यमंत्री काल दिल्लीमध्ये होते आणि त्यांनी असं विधान केलं की नव्या संसदेमध्ये बाळासाहेबांची प्रतिमा लावण्यात यावी, यासाठी आपण पंतप्रधान मोदींना भेटून विनंती करू. तुम्ही केंद्रामध्ये आहात, केंद्राचे सरकारचे प्रतिनिधी आहात, तर तुमचं या मागणीबद्दलचं काय मत आहे? एकनाथ शिंदेने भावनिकतेने ही हे वाक्य किंवा हे तुम्हाला सांगितलंय. मी कर्नाटक
मी प्रथम सभागृहात फोटो लावण्याचे जे नियम आहेत ते नियम पाहिन. कोणाचा फोटो लावला जातो त्याला आचारसंहिता आहे ते पाहून नंतर मग सुचवेन. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसोबत तुम्ही देखील काम केलेलं आहे. एक नाही 39 वर्ष. हा, पण उद्धव ठाकरेंनी असा एक आरोप केलाय की शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वासाठी राजकारण केलं आणि आजचे लोक म्हणजे विरोधी पक्षातले लोक राजकारणासाठी हिंदुत्व वापरत आहेत. हा बरोबर आहे. राजकारण केलं म्हणून नंतर हिंदुत्वाशी गद्दारी करून मुख्यमंत्रीपद मिळवलं हे राजकारण आहे ना. आम्ही काय आमचं कर्तृत्व होतं, आम्हाला बोलावलं माणसांनी, नारायणाने खाली झालात आमच्या और मला सगळेच पक्ष बोलवत होते, आठवड्यांचं सगळेच वेकेन्सी होती माझी, मी भरली ती जिथे पाहिजे तिथे. यांना विचारावं या उद्धव ठाकरेला कुठल्या पक्षात कोण घेईल का. ती एकटा राहिला तरी बोलणार मी शिवसेना. काय तो काय करूच शकत, हातबल आहे माणूस. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हा कुठे जाऊ शकत नाही. बाकीचे जे गेले त्यांच्यात कर्तृत्व होतं आणि त्या कर्तृत्वावर महाराष्ट्राचं काय हित करतील म्हणून पक्षदाना घेतात. तुम्ही आता बोलताना असं सांगितलं की तुमची सुपारी दिली होती. बाळासाहेब ठाकरे असताना तुमची सुपारी देण्यात आली होती. होय. कोणी दिली होती? मी 2005 ची गोष्ट मी वर्ष पण सांगितलं. 2005ला मी शिवसेना सोडली आणि त्यानंतर जी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे ज्यांना सुपारी दिली तिथूनच फोन यायची. पण बाळासाहेब ठाकरे त्यावेळेस हयात होते, त्यावेळेस सुपारी नक्की कोणी दिली? ही माहिती मी नाही, मी क्राईमला दिली. उद्धव ठाकरेशिवाय दुसरं कोण देणार नाही. उद्धव ठाकरे आणि त्यांना फोन करून लावून देणारा मिलिंदर. त्याला बाळासाहेबांनी विरोध नाही केला का? ते मी विचारल्यानंतर मी शिवसेना सोडली होती, विचारायला संधी नव्हती आणि त्याशिवाय मी फोन केला नाही. मला एक बघा, मला कोणाशी सुपारीवर दिले मला चॅलेंज वाटतं, बघूया. त्यामुळे मी काय विचारान प्रेस बिसला जात नाही. मी अशावर 26 ते 27 दिवस झाले राज्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तार झालेला नाहीये, सरकारची स्थापना झाली, आदिवासींच्या 1200 कोटीचा निधी थांबवलेला आहे, स्थगिती दिलेली आहे 1200 कोटीच्या निधीला. कसल्या आदिवासी निधीचा विकास कामाचा 1200 कोटी ते थांबवलेले. अद्यापपर्यंत सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार आहे, मग अधिवेशन नाही. याच्याकडे कसं बघतो? मंत्री यांना शपथ द्यायला हवी होती, या तुमच्या मताशी संमत आहे. याची काय अडचणी असू शकते, पण माझ्या माहितीप्रमाणे लवकरच आठवड्याभरात शपथविधी होईल. काही सुप्रीम कोर्टाची केस सुरू आहे, त्याच्या काही तांत्रिक अडचणी असं नाही नाही, तांत्रिक अडचणी शपथविधीला नाही. पन्नास आमदार बाहेर पडले, मात्र शिवसेनेचेच काही नेते म्हणतात की ही खरी शिवसेना नाहीये, खरी शिवसेना मातोश्रीवरती बसली आहे आणि सुप्रीम कोर्टाचा नाही नाही, मला सांगा मग खरं शिवसेनेत आमदार किती? 50 40 आमदार एकनाथ शिंदेबरोबर गेले. 40 गेले, मग ते शिवसैनिक नाही. मात्र ते असं म्हणतात की टू-थर्ड मेजॉरिटी जरी असली तरी दुसऱ्या पक्षामध्ये विलीन व्हावं लागेल. तो कायद्याचा सोडा हो, त्याचं जे काय म्हणतात ना शिवसैनिक नाही ते बोला ना तुम्ही. तो कायदा आपण नंतर बघू. कायद्याचा पंडित आहे मी, पक्षांतर कायद्याचा. बरेच वेळा सरकार पाडायचे मी प्रयत्न केला. अनुभवी लोकांना विचारा. ज्या पक्ष आहे बघा, पक्षांतर करताना एक पहिला गट, गट नंतर कुठल्या पक्षात विलीनीकरण, हा एक कायदा आहे. त्याचबरोबर मी आजही शिवसैनिक आहे, मी शिवसदस्य, मी काय केलं नाही पक्षाविरुद्ध कारवाई. याच्यापूर्वी कुठे मला एक नोटीस दिली, काय दिली, काय काय एवढ्यास जाऊ दे. हे कोर्टाचं काम आहे, देशाचं कोर्ट, याच्यावर आमचा विश्वास आहे आणि ते काम करतात, ते आपलं काम नाही. तुम्हाला विश्वास आहे शिंदे गटच खरी शिवसेना ही न्यायालयात साध्य होईल? नाही, ते मी हे बघा ते सांगू शकत नाही, कारण मी घटना पूर्ण जरी तेव्हा वाचली, आज माझ्या लक्षात नाही शिवसेनेची घटना. त्या घटनेवर हा निकाल अवलंबून आहे. नाही, एक आरोप लावला जातो शिंदेच्या सगळ्या आमदारांवरती की केंद्र सरकारने ईडीचा दबाव टाकून अनेक लोकांना या बंडखोरी करायला लावली. अनेक लोकांची नावं त्यांनी घेतलेली आहेत. किती लोकांची? त्या ईडीच्या नावामध्ये मेवणे जे आहेत ना, जे आता त्यांच्यावर काही आहेत, त्यांना क्लीन चिट दिली. हा त्यांना क्लीन चिट दिली ना. हो, ऐकून घ्या. त्यांची नावं दिली. ते काय गद्दार आहेत का?
त्यांच्या जवळची माणसं आहेत. संजय राऊत, त्याला पण ईडीने गेलं, त्याला पण क्लीन चिट दिली का? नाही. म्हणजे तुम्ही जे विचारताय, ईडीने ज्याच्यावर हे आहे ना संबंध, आणि कुठला केस क्लोज होत नाही. एका प्रॉपर्टीबद्दल क्लीन चिट आली असली तर अजून बऱ्याच प्रॉपर्टी ते लंडनपर्यंत बऱ्याच आहेत, त्या बऱ्याच अजून यायच्या आहेत. आणि काहीचं डिटेल माझ्याकडे आहे, डिटेल प्रॉपर्टीचं. भुजबळांच्या वेळेला ज्या सीएने हे काम केलं ना, सीए तोच होता, आता पळाला आहे. ते पण मला माहिती आहे, पळून कुठे गेलाय ते पण मला माहिती आहे. मी राजकारणात असलो ना तरी महाराष्ट्र असो का काय, बातम्या माझ्याकडे बरोबर डिटेलमध्ये असतं, लोकेशन कळतात मला. शरद पवार बोलतात की मध्यामध्ये निवडणूक लागू शकतात, की सरकार करू शकतं. माझ्यापेक्षा माननीय पवारसाहेब सिनियर नेते आहेत, त्यांना बऱ्याच निवडणुकीचा आणि निवडणूक कधी कमिशनर जाहीर करायचा माहिती आहे. त्यामुळे असू शकेल, ते म्हणतात मध्यवर्ती निवडणूक. जे दौरे केले जात आहेत त्याच्यातून सातत्यानं आव्हान दिलं जाते की निवडणुका घेऊन दाखवा, मग या आव्हानामुळे निवडणूक जाहीर करता येत नाही. बंडखोरांचं नाही, पराभव होईल असं त्यांचं म्हणणं आहे. काय बंडखोरांचं? बंडखोरांचा पराभव होईल असं त्यांचं म्हणणं आहे. हे बालिशपणा आहे. हे सगळे प्रश्न आहे ना लहान मुलांचे आहे. बंडखोरीचं एवढं धाडस केलं, हा मर्दपणा आहे म्हणा. आणि लाचारासारखा हात जोडून, ते पण सरळ पण नाही जोडत, असे असे का हात सरळ होत पण नाही ना. अरे सोडा ही लाचारी म्हणा. तुम्ही लोकसभेचा आकडा सांगितला की 5 सुद्धा येणार आहे, विधानसभेत काय? हं? लोकसभेत 13 आमदार. किती पटकन उत्तर. तुम्ही बक्षीस द्यायला पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. हा? एवढं पटापट उत्तर कोण देतं? दुसरे बोजत राहिले असते पुढे इकडे, विदर्भ, मराठवाडा, इकडे तिकडे. राणेसाहेब, आतापर्यंत जर बघितलं तर तुमची कोकणातली लढाई शिवसेना सोडल्यानंतर शिवसेनेशीच झाली. म्हणजे तिथले स्थानिक आमदार दीपक केसरकर आता शिंदे गटाचे प्रवक्ते बनले, उदय सामंत सुद्धा शिंदे गटाबरोबर गेले. पुढच्या काळामध्ये कोकणामध्ये शिवसेना आणि शिंदे गट आणि तुमचं भाजप एकत्र काम करणार आहे. शिवसेना कुठली? शिंदे गटाची. दीपक केसरकर ऐकून घ्या, शिंदे गट. हो, असं म्हणा. शिंदे ते नाव नको. शिंदे गट आहे ना, तो आमच्या बरोबर आहे, मग एकत्र काम करणार. नांदा सौख्य बरे. कळलं ना? अरे काय चहा वगैरे काय काय हे बघ, काय आहे का व्यवस्था बघ. हे बाबा जरा आण, मला पण ग्रीन टी आहे. थँक्यू. पूर्ण कॅमेरा बंद करा. अरे बाबा, हे डिमांड आहे, हे डिमांड. बाबा, हे डिमांड आहे, हे डिमांड. डिमांड प्रयत्न व्यथा म्हणून त्यांनी महाराष्ट्र समोर मांडलेली आहे, देशासमोर मांडली. ते व्याकुळ झाले आहेत मुख्यमंत्री पद गेलं तरी. ते म्हणतायत मुख्यमंत्री पद गेलं तरी मला कोणतंही दुःख नाही. उद्धव ठाकरे या व्यक्तीला मी फार जवळून ओळखतो. शिवसेनेत मी 39 वर्ष होतो. अंगात खोटारडेपणा आहे, कपटीपणा आहे आणि दृष्ट बुद्धी आहे. असा व्यक्ती मुख्यमंत्रीपदी बसून त्यांनी 2.5 वर्षात ना जनतेचं
ना शिवसैनिकांचं ना हिंदुत्वाचं कोणतेही हित किंवा कामं केली नाही. आजारपण आणि मातोश्री यातच त्यांचं कार्य. आता सांगताना या मुलाखतीमध्ये मी आजारी होतो, माझं ऑपरेशन झालं, मी शुद्धीवर नव्हतो आणि त्याच वेळेला सरकार पाडलं गद्दारांनी, असं ते म्हणतात. शिवसैनिक होते, ते निवडून आले, सत्ता आणली आणि मग जेव्हा उद्धवजी ठाकरे यांच्याशी जमलं नाही, विचार जुळले नाहीत, पक्षपात उद्धव ठाकरे करायला लागले आणि त्यामुळे त्यांनी दुसरा गट तयार करून शिवसेनेच्याच नावावर ते बाहेर पडले आणि सरकारमध्ये गेले. स्वतःचं पद एकनाथ शिंदेना मिळायचं पोटसूळ, यातूनच ही मुलाखत संजय राऊत यांना घ्यायला लावली आणि संजय राऊतने अजून एक काम हातात घेतलं, ते पूर्ण करायला लागले. कोणतं काम? पहिलं काम त्यांनी केलं, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खाली उतरवायचं आणि आता त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी ही मुलाखत आहे. संजय राऊत खुश आहे मनातून की मी फत्ते झालो, मी विजयी ठरलो, माझ्या गुरुने पवार साहेबांनी दिलेलं काम मी उत्तमरित्या हाताळलं, याचं समाधान आहे. उद्धव ठाकरे याच्या मुलाखतीत असे वारंवार म्हणतात, माझीच माणसं विश्वासघाती ठरली. उद्धवजी, तुम्ही विश्वास साहेबांनंतर कुठल्या शिवसैनिकांना दिला? राज्यातल्या कोणत्या शिवसैनिक आमदार खासदार अडचणीत असताना मदत केली? मातोश्री बाहेरच्या एका तरी व्यक्तीला, शिवसैनिकाला तुम्ही कधी मदत केली आहे का? त्यांना प्रेम दिलात का? विश्वास दिलात का? त्याला उत्तर नाही आहे, नाही दिलं याने. अहो, भेट द्यायचे नाही तर विश्वास आणि प्रेम सोडूनच द्या. आता अनेक आमदार आता बोलतायत, 4-4 वर्ष आम्ही यांच्याकडे मागतोय, वेळ मागतोय, नाही मिळत. 4-4, 5-5 तास थांबलो वर्षाच्या बाहेर, वेळ नाही मिळत. आणि आता कशाला त्यांना तो गद्दार? तुमच्यापासून विचार जमला नाही म्हणून तो गद्दार. मी मागाशी दुष्ट बुद्धीचा उद्धव ठाकरे म्हणालो. आज वृत्तपत्रात मी वाचलं की एकनाथ शिंदेला मारायला पण सुपारी दिली होती नक्षलवाद्यांना. हा का पहिला प्रयोग नाही? साहेबांनी मोठे केलेल्या कार्यक्षम कर्तबगार माणसं शिवसेनेत निपजायला लागली, त्यावेळेला एकेकाला कमी करण्याचं काम केलं याने. रमेश मोरे याची हत्या कोणी केली? जाधव आमचा जयेंद्र जाधव याची हत्या कोणी केली? ठाण्याचा एक नगरसेवक, याची हत्या कोणी केली? नारायण राणेंनी 2005 ला शिवसेना सोडली, किती कोणाला नाही सुपाऱ्या दिल्या? देशाबाहेरच्या गँगस्टरना दिल्या, देशातल्या गँगस्टर सगळ्यांना. मी नाही बोललो तेव्हा, मी समर्थ होतो तोंड द्यायला. मी वाचलो माझ्या आई वडिलांच्या पुण्याईनी. त्यांनी तोंड उघडू नये. ज्यांना सुपाऱ्या दिल्या ते माझ्याशी बोललेत की असं असं आम्हाला काम मिळालंय, तुम्ही सावध राहा, आम्ही नाही तर दुसरे करतील. त्यामुळे एकनाथ शिंदेला ही पहिली गोष्ट नाहीये काय चेहरा सोजवळ दाखवतो, मी असं आहे तसं आहे. आता म्हणतो मी
मातोश्रीत गेलो, रिलॅक्स झालो. हो, मग वर्षावर काय होता तुम्ही? वर्षातून बाहेर पडताना का दुःख झालं? काय काय नाटकं केली? एक नंबरचा नाटकी माणूस आहे. 4 भिंतीच्या आतमध्ये तो नाटकं करतो आणि मग आता टीव्ही आहे, नाही तर कॉम्प्युटर आहे. काय आहे? महाराष्ट्र प्रशासनाच्या कोणत्या योजना राज्याच्या जनतेसाठी वापरल्या? सुखकर जीवन व्हावं, सुखी व्हावेत म्हणून कोणत्या योजना आणल्या? मग तो शेतकरी असो, कामगार असो, उद्योजक असो, कोणी असो, काय परिवर्तन केला 13 कोटी जनतेच्या जीवनात? काही न करता केवढही बडबड करतो. आत्ता मी परवा नवीन मुख्यमंत्र्यांना अभिनंदन करण्यासाठी आणि उपमुख्यमंत्र्यांना मंत्रालयात गेलो. कुठेतरी 6व्या का 7व्या माळ्यावर नेलं मला वर आणि तिथे दाखवलं. तिथे सगळे अधिकारी भेटले. मी अधिकाऱ्यांना बोललो, हे काय नवीन ऑफिस काय? हो साहेब, 2.5 वर्षानंतर मध्ये एकदा 3 तास आले मुख्यमंत्री, 2.5 वर्षात फक्त 3 तास मंत्रालय. काय बडबड करतो? काय केलं काम तू? दिवे लावले, एकदा छाती पकडतो, एकदा कमर पकडतो, एकदा पायाची ढोपरं पकडतो. हे दुखतं. अरे दुखत होतं तर झाला का मुख्यमंत्री? मग हॉस्पिटलमध्येच राहायचं, मातोश्रीच्या बाजूला 2 कॉट टाकून ठेवायच्या. या सगळं खोटारडेपणा जो सांगतोय ती. मुख्यमंत्री म्हणून खाली उतरल्यानंतर कोणाच्याही डोळ्यात अश्रू आले नाही. म्हणून अश्रू आले. का रे बाबा अश्रू? काय केलंस? का धान्य पाठवलं घरी? का लाईट बिल भरलं? का पाण्याचं बिल भरलं? का शाळेतल्या मुलांच्या फी माफ केल्या? काय केलं काय तू? मी सांगतो त्याला काय येतं ना, मला चांगलं माहिती आहे. काही येत नाही. नेहमी आपलं अरे मर्द असाल तर असे. अरे तू मर्द का म्हणतो? तू सिद्ध केलं का आधी? प्रत्येक काम दुसऱ्याच्या हाताने करून घेतो हा माणूस. याला मार, त्याला मार, हे कर, ते कर. हे तर दुसऱ्या हाताने सगळं करतो, स्वतः काय करतो? त्यामुळे आता मला शंका येते, नेहमी मर्द म्हणतो. आता काय करायचं? त्याला शब्दप्रयोग वापरला तर आक्षेप होईल, नाही वापर. त्यामुळे आम्हाला त्याच्याशी कर्तव्य, तुझ्या मर्दानगीबद्दल आम्ही पाहिलेलं आहे सगळं. आम्हाला इतिहास माहिती आहे. माझ्यासाठी मातोश्री नवीन नाही. आज मी बोलत असताना घरपल बदलला असं कळलं तर दुसऱ्या मातोश्रीचा अजून इतिहास काय भविष्य काळ सुरू झाला नाही, तो आजपासून सुरू होईल. आणि त्यामुळे त्यांनी जे काही सांगितलंय, पंढरपूरला पहिलीच वारी म्हणजे देव आता आठवला काय? आता गेले मध्ये एकादशी काय याला संजय राऊत म्हणतात, उद्धव ठाकरेंच्या राजकीय संकट गोगावत असताना दिसते वादळ. काय वादळ? कोठे शमलं सगळं. वादळ निर्माण झालंच नाही. सुरळीत 50 पेक्षा जास्त आमदार एकनाथ शिंदेच्या गटात. एकनाथ शिंदेच्या काय दिलं एकनाथनी? हो एवढे 50 आमदार आणि यांना सोडलं. यांनी जे दिलं नाही ते एकनाथ शिंदेने दिलं. यांनी कोणाला प्रेम दिलं नाही, यांनी कोणावर विश्वास टाकला नाही, शिवसैनिकांवर जवळ बोलवला नाही, भेटी दिले नाही, दुःखामध्ये समरस कोणाच्या झाला नाही. का राहतील तुझ्यावर? जे तू दिलं नाही उद्धव ठाकरेजी ते एकनाथ शिंदेने दिलं म्हणून गेलं विश्वासाने. ती गुवाहाटीला जाऊ दे का कुठलं गेलं नाही एवढ्या लांब प्रेमा कुठे गेले? विश्वासाने गेले. जे तुम्ही दिलं नाही ते काय राहिलं? हो काय राहिला माहितीये ना? एक जेम ते 1 डझन आमदार आणि पाव डझन खासदार. पाव डझन 3 असते 3च्या. काय हाताशी आहे? केवढा बडबड करतो. संजयने वाटोळं केलं ते शिवसेनेचं तरी उद्धवकडे प्रश्न विचारतो.
त्याला लाज कशी नाही वाटत त्या संजय राऊतला? अरे तुझ्या पत्रकारितेने, वैचारिकतेने, बुद्धीने शिवसेना फुटली हे झाली नाही, वेगळी झाली नसती तर तू बोलू शकला असता. वेगळी झाली, पक्षाबाहेर गेले, शिवसेना म्हणून ते सांगतायत, चिठ्ठी तुमचे घेऊ पाहतायत, तरी तू मुलाखत घेतो. उद्धव ठाकरे असे आणि तसे. अरे तू काय पाहिलं यांनी उद्धव ठाकरेला? मला जा, मी 19 जून 1966चा शिवसैनिक आहे. मला महाराष्ट्रात जनतेला सांगायचं आहे, 66च्या शिवसैनिकांनी शिवसेनेने जे शिवसैनिक म्हणून जे सोसलं, जीव असं तळातार घेऊ. शिवसैनिक झालं तर आम्हाला माहित नाही, रोज आम्ही हे सगळं काम करताना, कार्य करताना परत रात्री घरी जाऊ का? प्राणपणाला लावून साहेबांना साथ दिली. साहेब हे प्रेम नव्हतं तर साहेब आमचं वेड होतं. आता फोटो लावतोय बघा, मुद्दाम बघा. हे बघा, कालच्या प्रेसला फोटो लावला. पहिला याच्या मागे प्रेस झाली, तो आहे का साहेबांचा फोटो? मुख्यमंत्री असताना बघा, मुख्यमंत्री असताना साहेब आठवत नव्हते. खाली उतरला साहेब वडील. मी मागच्या एका मुलाखतीत म्हणाल, काय वडिलांना म्हणून हा बोलायचं ना, माझे वडील, माझा वारसा आहे. वारसा रक्तानेच असतो का? विचाराने नसतो? साहेबांचे किती विचार आत्मसात केले आणि कार्यान्वित किती केले सांगू दे त्यांनी. साहेबांना किती प्रेम दिलं, किती संवाद दिलास, त्याच्या अधिक पटीने दुःख दिलंय, त्रास दिला. एक दिवशी क्रमवार याने दिलेला त्रास मला सांगावा लागेल, छळलं अक्षरशः. आणि आता मोठा साहेब म्हणतो. याला माहिती आहे बाळासाहेब ठाकरे हे नाव काढलं तर मोठा शून्य म्हणजे उद्धव ठाकरे. मोठा शून्य म्हणजे बाळासाहेब ठाकरे नाव काढलं. माझे वडिलांचं फोटो चोरता, वडिलांचं नाव चोर. काय बोलतो रे वडिलांबद्दल? ते आमचं दैवत. बाळासाहेब दैवत मानायचो आम्ही. त्या वेळेला साहेब असताना, शिवसेनेत असताना, अरे आई वडिलांचं ऐकलं नाही, जाऊ नका, असं करू नका, पण आम्ही साहेब जे बोलल ते करत गेलो. हे तू केलंस का? या माणसाने शिवसेना लढत असताना एक कोणाला लाफा मारलेला एक उदाहरण उद्धव ठाकरे दे. किंवा मुंबईत दंगली झाल्या, शिवसैनिक मरत होते, त्या दंगलीमध्ये जाऊन सामोरं गेलास, दंगलीमध्ये सहभागी झालास, तिथे ब्रेड बॉड्या पडलेल्या उतरून हॉस्पिटलमध्ये घेऊन उपचार केलेस, काही केलं नाही या माणसाने. आता मोठा सांगतोय शिवसैनिक. अरे शिवसैनिकाच्या जीवावर तू खोके जमा केलेस 2.5 वर्षात. जे संजय राऊत खोके म्हणतो, माझा शब्द नाही, या मुलाखतीत काय खोके. अरे एकनाथ शिंदे याला छळलं, अरे त्यांनी सहन केलं, माझ्यासारखं केलं नसतं हो. एकनाथ शिंदेकडे नगर विकास आणि चालवतो कोण? आदित्य ठाकरे आणि माननीय रश्मी वहिनी या चालवतात खातं. तरी त्यांनी सहन करायचं. खोके याने जमा करायचे आणि पुट्ट्याचा खोका याने फेकायला एकनाथाकडे द्यायचा. आतलं नाही काय हा बोलतो ना. 1% नाही, या देशातल्या राज्यातल्या लोकांना मी सांगेन, हा खोटारडा माणूस आहे उद्धव ठाकरे. हा म्हणतोय महाराष्ट्रात जनतेने भावनिक हाक मारतोय. ही सगळी पॉलिटिकली राजकीय आहे, स्वार्थासाठी आहे. शिवसेना आता उभं राहणार नाही. माननीय बाळासाहेबांची शिवसेना आता उभं राहणार नाही. साहेबांचं प्रेम आणि साहेबांनी दिलेला विश्वास, मराठी माणूस हिंदुत्व हे साहेबांच्या रक्तात होतं. हा बोलतो आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. काय रे खोटारड्या. अरे मुख्यमंत्री भाईसाहेब नाही ना, हिंदुत्व मुख्यमंत्री बनताना
अहो, हिंदुत्व सोडून काँग्रेस राष्ट्रवादीत गेलात. तुमच्या हिंदुत्वाची समरस आहेत का राष्ट्रवादी आणि काँग्रेस? सांगा. फक्त मुख्यमंत्री बनण्यासाठी लाचार झालेला माणूस आणि अभिमानाच्या हिंदुत्वाच्या भाषा करू नयेत. लाज वाटली पाहिजे बोलायला. आता 2.5 वर्षापूर्वीची भूमिका मला माहिती आहे. रात्री जाऊन पवार साहेबांच्या घरी जे बोललात ना, तो स्वार्थ होता आणि तो दगाफटका शिवसैनिक म्हणजे एकनाथ शिंदेचा होता. दगाफटका. नाव जाहीर झाल्याच्या आदल्या रात्री साहेब माननीय पवार साहेबांच्या पंगवाळकेश्वरच्या घरी जाऊन संजय राऊत, आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे या वेळेला शिवसैनिकाला करता येत नाही. साहेब मीच होणार मुख्यमंत्री, तुम्ही माझं नाव जाहीर करा. हाच ना पुळचट मर्दानी भाषा पण नाही हो. काय बोलतो नेहमी विनोद. कालच्या मुलाखतीत महाराष्ट्र हित कुठे आहे हो? मातुश्रीच्या बाहेर गेला हा. जनतेचं हित कुठे आहे हो? जनतेचं हित कुठे? कशामध्ये आहे? उडकाना आता हाक मारतोय जनतेला का म्हणून. 2.5 वर्षात तू गेलास कोणाच्या घरी गेला? आता शाखात जातोय. अरे शाखेत जाशील, शिवसैनिक कुठे असणार? प्रामाणिक निष्ठावान का असणार? तुम्ही येणार म्हणून इकडून तिकडून 5-25 आणून भाड्याचे 1,000 रुपये 2 तास उभं राहायचे. मला माहिती आहे सगळे रेट. आणणारी माणसं पण माहिती. काही ठिकाणी तर फेरीवाले आणून बसवतात. काय अवस्था ही शिवसेनेची. साहेबांची मिटिंग, साहेब अमुक ठिकाणी, अहो झुंबड उडायची हो, झुंबड. आणि ह्या माणसाला आता मुलाखती घ्याव्या लागतात, खोटं बोलावं लागतं. आणि घेणारा पण कोण? हा संजय राऊत. लोकप्रभात असताना बाळासाहेबांचे जे लेख लिहिले मी प्रसिद्ध करायला लावले ते प्रारमधून एक वाक्य आहे. ज्या वेळेला पत्रकार ब्रिटिश नंदी ज्याला साहेबांनी खासदार केलं ना, त्यानंतर त्यांनी काढलेले उद्गार ऐकणारा माणूस माझ्याकडे ऐकणारा. साहेब आणि उद्धव ठाकरेचे कपडे काढायला निघालेला हा संजय राऊत नीच माणूस, नीच. आता त्याला भडकवायचं काम करतोय. अरे लाज वाटते का? त्याचं मुख्यमंत्रीपद घालवलं आणि परत मुलाखत घ्यायला जातो. चेष्टा होते तुझी. तू जोकर आहे. हा बसलाय ना, हा जोकर आहे. पत्रकार मानत नाही मी. जोकर जसं आपला तालावर समोरच्याला नाचवतो ना, उद्धव ठाकरे नाचवायचं आणि हे नाचण्यासारखंच आहे. स्वतःचं काहीच नाही ना. अध्याशी लिहून देतो, हे प्रश्न विचारणार, याला ही उत्तर आहेत. घ्या दोन्ही प्रश्नही माझा, उत्तरही माझं. याला संजय राऊत म्हणतात, बनावट पत्रकार. त्यामुळे त्यांनी काल जे विचारलंय ना, हे तळतळाट जो झालाय त्याच्या पोटी आहे. वेदना प्रश्न गेल्या 2 वर्षात शिवसेनेला वाढवायला, घडवायला, सत्तेवर आणण्यासाठी ज्यांनी काम केलं त्यांना होता. पण याच्यातलं बाबा उद्धवजी, याच्यातलं तुम्ही काय केलं? त्यांना वेदना होत आहेत ना, त्यांनी काम केलं, कष्ट केलं, मेहनत केलं, त्यांना 2.5 वर्षात काय मिळालं? आणि न केलेल्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद का मिळालं? याचं उत्तर द्याल? संजय राऊत तू दे रे उत्तर. अहो किती जण गेले, किती जेलमध्ये गेले, किती एन्काउंटरमध्ये गेले, आयुष्य बर्बाद केलं शिवसेनेसाठी. त्यांच्या घरी उद्धव ठाकरे 5-25 रुपये कधी पाठवलेच मुख्यमंत्री झालं? त्यांच्या मुलाबाळांची शिक्षण काय घेत आहेत, काम कुठे करतायत? उद्धव ठाकरेने 2.5 वर्षात किती मराठी तरुणांना नोकऱ्या लावल्या हो? किती मराठी तरुणांना वर्णी लावली हो? मराठी माणसांना म्हणा, मराठी तरुणांना कुठे वर्णी लावली? उठला सुटला मोदी. आमचे माननीय पंतप्रधान मोदींचं नाव, मोदींवर टीका. लायकी आहे, मी आज लायकी काढतो.
गुणवत्ता आहे, पात्रता आहे. जागतिक कीर्तीचे आमचे पंतप्रधान, अहो अमेरिकेच्या प्रेसिडेंटनी पण त्यांचं कौतुक केलं आणि तू त्यांच्यावर टीका करतो. अरे त्यांनी 303 खासदार निवडून आणले, तुझे आता 1 डझनच राहिले. 3 खासदार राहिले, 3 खासदार, त्यांचे 303 आहेत, आमचे त्यांचे म्हणजे आमचे. तू कुठे आहेस रे? खोबरं गेलं, करवंटी हातात आली, आता तरी शाना हो. खोबरं गेलं, पाणी गेलं, राहिला काय? करवंटी. त्यामुळे विचाराची लढाई असेल ना, वैचारिक लढाई असेल ना, ते काम, कार्य आणि कर्तृत्व दाखवून लढ. रडून नाही मिळणार. एका बाजूला पदावरून खाली उतरतो, दुसऱ्या बाजूला मातोश्रीत पोहोचत असताना युवराज आदित्य डॉक्टर व्हिक्ट्री दाखवतात. बॅक टू द पॅव्हलियन, मातोश्रीत आलात, व्हिक्ट्री. अरे मुख्यमंत्री पद गेलं आणि व्हिक्ट्री काय? आदित्य काय करतात आणि हा काय उद्धवजी काय करतात? काय मिळणार? महाराष्ट्रभर यात्रा, यातायात. काय म्हणून? गद्दारांना धडा शिकवा. कोण शिकवणार? तू शिकवणार? शेंबूड भुसायला येतो का? हा, कोण आहे आदित्य? आम्ही नाव घेत नाही म्हणजे जाऊ दे, आपल्या समोर वाढलेला मुलगा काही बोलतो. कोणालाही गद्दार, शिवसैनिक गद्दार, साहेबांनी वाढवलेले सैनिक गद्दार. कोण ऐकून घेईल? आता प्रोटेक्शन आहे ना, म्हणून हे सुस्त आहे. थोड्या दिवसांनी ते पण जाईल. एकटं फिरायला लागेल, घरातून बाहेर पडणार नाही तू. जी टाळकी आहेत ना, आता एक जण उभं राहणार नाहीये, पाय लावणारे सगळे आहेत. तोंड बंद कर, तुला अजून महाराष्ट्र कळला नाही. देश तर सोडाच. तू फक्त खोक्यात टाकत होतास. सगळी खात्याचा व्यवहार हा करत होता, सगळे निर्णय हा घेत होता. काय करते याला राजकारण? महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याचं, ज्याचा बजेट मोर दॅन 5 लाख करोड, 4.5-5 लाख बजेट आहे, अशा राज्याच्या बद्दल हा चालवायला. त्यामुळे उद्धवची ही मुलाखत ही बोगस उत्तर आहे, बोगस. ही फक्त सबबी सांगायच्या आणि सबबी सांगून सहानुभूती मिळवण्यासाठी हा केलेला प्रयत्न आहे. अडीच वर्षात उद्धव ठाकरेंचं कर्तृत्व, बाळासाहेबांनी शिवसेना या भारतामध्ये शिवसेनेचं नाव नेलं. हिंदुत्वाबद्दल लढणारी शिवसेना ही ओळख साहेबांनी केली. जवळपास 48 वर्ष साहेबांनी एक संघ आणि ही वाढवत शिवसेना सत्तेपर्यंत महाराष्ट्रात आणली. ती शिवसेना 2.5 वर्षात माननीय उद्धवजी ठाकरेंनी मातोश्रीपर्यंत आणली, घरापुरती. देशभर कीर्ती, जगात कीर्ती साहेबांनी नेली. यांनी 1 डझन जेमतेम आमदार, ते अजून काही 6 महिन्यापर्यंत, नंतर 4च राहणार आहेत आमदार. त्यांची नावं सांगेन पाहिजे गुप्तपणे. 3 खासदार आहेत. त्या 3 खासदारांचं काय बेत नाही का? ते का आता फक्त उभे करतात. शिवसेनेचे खासदार येणार चष्मा सावरत, अरविंद सावंत, त्यांचं ते काय बोलतात त्यांनाच कळत नाही. ते कुठे जाणार आणि कोण घेणार नाही, असे 3 राहणार. आणि त्याच्यामुळे यांनी ज्याप्रमाणे वागले, त्या वागल्यामुळे आजची त्यांची दशा झाली आहे.
त्यांना एक वाक्य त्यांनी प्रश्न विचारला. त्यांना 2.5 वर्षात विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी ते मंत्री सभ्य वाटले, चांगले वाटले, सुसंस्कृत वाटले. जे काय आहेत ती नावं घेत नाही. प्रत्येकाचं चारित्र्य, कर्तृत्व, ईडी आणि काय काय चौकशामध्ये अनेक नाव आहेत. सगळी सभ्य माणसं. त्यात 25 वर्षापेक्षा जास्त काळ BJPशी युती होती. त्यात कोणशी माणसं नाही आढळली ज्यांनी हाताला धरून, करंगडीला धरून तुम्हाला तुमचे आमदार वाढवले, खासदार वाढवले. आता 18 आलेत ना मागच्या वेळेला. मोदींची कृपा, अमित शहाची कृपा आणि त्याच्यामुळे आलेत. आता 5 आकडा दिसणार नाही शिवसेनेत, 5 आकडा. आणि त्याच्यामुळे सभ्यता आणि हे जे मित्र आहे ना घेऊन बसा. हिंदुत्वाला सोडचिठ्ठी दिलेले ज्या पदासाठी मुख्यमंत्री पदाची, आणि त्यामुळे हे जे दोन्ही पक्षाचे लोक आहेत यांचं सानिध्य, सहवास त्यांना गोड वाटतोय, पण शिवसैनिकांबद्दल नाही. काय आरोप करतायत? ठाकरे आणि शिवसेना वेगळी करायचा प्रयत्न आहे. हे नातं अतूट आहे. आम्ही कुठे नाही म्हणाल, सांभाळा ना. नात्याचा अर्थ कळतो का मराठीत? नातं जोपासायचं असतं, गद्दारी म्हणण्यासाठी नातं नसतं. गद्दार म्हटल्यावर नात्यात बसत नाही. नातं म्हटल्यानंतर आज एकनाथ शिंदे किती वर्ष शिवसैनिक, हे नातं. साहेबांनी प्रेम दिलं, विश्वास दिला, बोलवलं, बस जेवलायस का, कुठे चाललाय, आहे ना बरोबर, किती काळजी घ्यायची. कधी कोणाला विचारलंस? काहीकडे मंत्रीपद द्यायचं, दुसऱ्यावर नक्षलवाद्यांना सुपारी द्यायची. हात वर येतोय, डोकं वर करतोय, कर कमी. अरे तुझी हिंमत आहे, मर्द म्हणतोस ना स्वतःला, चल हिंमत. ते एकनाथ शिंदेवर हात उचलून दाखव. हात काढून टाकतील हो. आता उद्धवचा हात कोणावर उगारला, सवय नाही त्याला, तो अशा वृत्तीचा नाही, हात वर करणार नाही. माहिती आहे मला, उगारला कुठला शिवसैनिक हात ठेवणार नाही. ही आजची परिस्थिती उद्धवजी जाणून घ्या. माझ्या वडिलांचा फोटो लावून मत मागू नका. कोणी मागितली? तुमच्या वडिलांचा फोटो नाही लावला. आमचं श्रद्धास्थान आहे, आमचे देव आहेत माननीय बाळासाहेब ठाकरे, त्यांचा आम्ही फोटो लावतो. तू तुझे वडील म्हणून मान, सन्मान, आदर केला का? शिवाजी पार्कचं स्मारक म्हणतो. अरे बाबा, 2.5 वर्षात तर केलेला 1% तरी त्या स्मारकाला खर्च कर. फुकटचं तो मेयर बंगला बळकावलाच, 1 रुपया खर्च न करता बळकावायचं काम केलं सगळीकडे. जमिनी हे ते नातेवाईक आता लपतायत. कोण ऑस्ट्रेलियात जातो, कोण लपणार नाही. सगळं बाहेर येणार. सुशांत सिंग, दिशा सालियन सगळं बाहेर येणार. आम्ही नाही स्वस्त बसणार. तू गद्दार म्हणतो ना, आता दाखवू गद्दार. आता तुझे पाळले आहे ना प्रोटेक्शन देऊन, कळेल आता प्रोटेक्शन गेल्यानंतर. आणि त्यामुळे काय म्हणतात, तुमच्यात हिंमत नाही, तुम्ही मर्द नाही, तुम्ही विश्वासघातकी आहात. माझा विश्वासघात केला. मी म्हणतो विश्वासघात या 50 जणांनी नाही केला. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रातील मराठी माणसाचा केलेला विश्वासघात आहे, शिवसैनिकांचा अपमान आहे. आपल्यापासून वेगळा झाला का तो गद्दार होतो आणि त्याच्यावर तो निष्ठावान असतो. ही व्याख्या उद्धव ठाकरेची आहे. असलेला शिवसैनिक हो, हा तुम्हाला मान सन्मान देत नाही, अडचणीत आला म्हणून नमस्कार करतोय. याच्या अगोदर नमस्कार म्हणून गाडी थांबवून कुठल्या शिवसैनिकाची विचारपूस नाही केली. तुझी आई आजारी आहे, हॉस्पिटलला तू ठेवलाय, काय लागेल काय रे बाबा, कधी नाही विचारलं उद्धव ठाकरे. त्यामुळे तुझ्या मनात शिवसैनिकांबद्दल किती प्रेम आहे, माझ्यापेक्षा माझ्या एवढं दुसरं कोण ओळखत नाही, माहीत नाही.
मी चांगला ओळखतो. देवळात गेलात 5 पैसे टन्न टाकणारा, गरीबाला पोटा पाण्यासाठी भूक भागवण्यासाठी कधी काय न देणारा असा व्यक्ती जवळून अनेक ठिकाणी फिरताना, बरोबर असताना, परदेशापासून देशात अनेक ठिकाणी यांच्या सोबत गेलाय, पण कधी या माणसाने खिशात हात गोरगरिबासाठी, भिकाऱ्यांसाठी काही काळ घातला नाही. फार बोलेन, दिवस रात्र बोलेन, एवढा यांचा इतिहास आहे मातोश्रीचा. मातोश्रीची भिंत आणि भिंतीच्या आतले सगळी प्रक्रिया मला चांगली माहिती आहे. त्यामुळे यांनी बडाया मारणं गप्प. संजय, तू त्यांना किती उघडं केलंस रे. काही वर्षापूर्वी तू बोलला होतास की यांना रस्त्यावर आणेन, यांना कच्चे कपडे उतरवीन. खरे बाबा, कपडे उतरवलेच थोडे बस झाले. मी ज्या शिवसेनेत होतो त्याच्या पक्षप्रमुखाचे आता असलेले कपडे तरी कायम ठेव संजय, आणि दिल्या घरी तू सुखी राहा, हे संजय राऊतला सांगणं आहे. सुखी राहा, नाही तर त्यांचे कापडे निघ्यापर्यंत पूर्ण नग्न होशील रे बाबा. आज ना उद्या जरा काळजी घे. आता काय नाही राहिलंय, स्टाईल पण नाही राहिली, हातवारे पण आता करत नाही तू. एवढ्यातच सगळं संपलं. नाही तर काय एका जागेवर नाही बसायचं, इकडे तिकडे काय उडायचं. एका खुर्चीवर 10-12 वेळा तर मुलाखतीच्या उडायचं. आता काय नाही, एका कोपऱ्यातून एका तालात आपलं बोलतो. असू दे. उद्धवजींचा आता वाढदिवस आहे ना, आता वाढदिवस आहे. माननीय उद्धवजी, तुम्हाला वाढदिवसासाठी शुभेच्छा देत असताना तुम्हाला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य मिळो, आणि आमच्यासारख्या साहेबांच्या कडवट कार्यकर्त्याला सुपारी देण्यासाठी हे आयुष्य तुम्हाला पुढे उपयोगी पडो. दुष्ट बुद्धीने कपट कारस्थान करून कोणाचं घर तोडा, कोणाचा संसार तोडा, कोणाला ठार मारा, यासाठी भरपूर तुम्हाला संधी मिळण्यासाठी हे आयुष्य तुम्हाला उपयोगी पडो. पण माझ्यासारखे शिवसैनिक तुम्हाला आयुष्यात भेटतील, पुरून उरतील, हेही आठवणीत ठेवा. अशा शुभेच्छा देतो. आणि आता तुम्हाला माझ्या पत्रकार मित्रांना भरपूर वेळ प्रश्न विचारायला मिळो म्हणून मी माझं संपवत असताना त्यांच्याकडे IT एक डिपार्टमेंट ठेवलं आणि विधी आणि न्याय. मी काहीच ठेवलं नाही. कशाला? सगळी खाती रोज रात्री फायली घेऊन बोलवायची. तुम्ही फाईल ठेवून जा, मी बघतो. हे घे जा, दुसऱ्या दिवशी सही घे, करणी जा. अशी ठेवलं. काय काय बरं, तुम्हाला ITचं काय कळतं? फक्त कॉम्प्युटरवर कोणाला संदेश द्यायचे एवढं कळतं. एवढं अमितच्या पाहिलं, ते पण मागून तो सांगतो अमुक करा तमुक करा, हे करता. काही हाताने न करणारा आणि होणारा व्यक्ती म्हणजे उद्धव ठाकरे, ही यांची व्याख्या. आणि म्हणून त्यांना दीर्घ आयुष्याची मी प्रार्थना देवाकडे, माझ्या देवाकडे केली. हे प्रामाणिक आहे. मला कधीही मी साहेबांना एक शब्द दिला होता आणि साहेबांनी घेतला. फोन त्यांनीच केला शिवसेनेतून. आज पहिल्यांदा गेल्यानंतर 2-1 वर्षानंतर, एखाद्या वर्षानंतर साहेबांचा फोन आला. मी कणकवलीच्या घरी होतो. माझा नेपाळी एक हे सेवक आहे, तो धावत आला. त्याच्या फोनवर आला काय साहेबांकडे थापा होता, त्यांनी लावून दिला, साहेब को फोन दे. तो होता साहेब का फोन. साहेब त्या वर्ष झालं होतं. म्हणलं कोण साहेब? बालास. म्हणलं दे. मी जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र साहेब. मग जय महाराष्ट्र. काय करतोय? सगळ्यांनी चौकशी केली. साहेबांनी सवय होती. 2 चिंटू पिंटू खाते. चिंटू पिंटू निलेश नितेश नंबर. काय करतायत, कशा आहेत, सो काय करताय, म्हणलं सगळे बरं. मग साहेबांनी सांगितलं, नारायण शिवसेनेत आपण हे केलंस, तू अमुक केलं, मी तुला हे प्रेम दे, सगळं एवढं सगळं मान्य आहे साहेब. काय अपेक्षा आहे तुमची सांगा. तुम्हाला माहिती आहे मी तर काय परत येणार नाही. काय अपेक्षा सांगा. मग उद्धवबद्दल त्यांनी मागून कमिटमेंट घेतली. ती सांगणार नाही मला. मी बोलत साहेब अजिबात चिंता करू नका.
त्यांना काय करतात ते करू दे, माझ्याबद्दल बोलतात ते बोलू दे. मी त्यांच्याकडे वाकड्या नजरेने वाईट दृष्टीने पाहणार नाही. माझ्यासाठी सुपाऱ्या दिल्या अनेक लोकांना दिल्या, अगदी बाहेर परदेशातल्या पण बाहेरना दिल्या, इथेही लोकांना दिल्या. सगळ्यांनी मला फोन करून मला फोन आला होता की हिंदुत्वाच्या तुम्ही आड येताय, हिंदुत्व राखण्यासाठी साहेब आणि आम्ही शिवसेना अशी वापरतोय, राणे करायला देत नाही आणि म्हणून आम्ही. ठीक आहे, त्यांनी सांगितलं तुम्हाला वाटतं का नाही आम्ही काय करणार नाही, तुम्ही आमचे अशा तशा. मी म्हटलं ठीक आहे, मी नाही म्हटलं काय होतं होऊन जाऊ दे. अरे शिवसेना उभं करताना जी ताकद मी वापरली ती माझा जीव वाचवायला वापरणार नाही काय? तू कोण आहेस? आम्ही शिवसेना अशी आणून दिली म्हणून 2.5 वर्ष बसलास. आमची 50 वर्षाची मेहनत, श्रम, कुटुंब पाहिलं नाही, घर पाहिलं नाही, आई वडील मुलांची चिंता केली नाही, पण साहेबांच्या नखाला. अरे मी तिथे लोणावळ्याला साहेबांना जो धोका होता, शरद पवार साहेबांनी सांगितलं अगदी अज्ञातस्थळी जा. साहेबांनी तुला जवळ नाही घेतलं, बरोबर नाही घेतलं, तुझी माणसं घे साहेब नाही बोलली. मला साहेब बोलले कोणाला सांगू नको, आपला निघायचं आहे, अमुक वाजता ये. मी लोणावळ्याला जाऊन राहिलो. कुठे होतास रे? रात्र जागवले आम्ही. साहेब बंगल्यात झोपायचे, आम्ही रस्त्यावर गाडी लावून पारा करायचो, गाडी लावून. कुठे होता हा शेंबड्या? काय नाव घेऊन नको. साहेबांचं नाव घ्यायचा आमचा अधिकार आहे, वडील नसले तरी आमचं दैवत आहे. आणि दैवताचं नाव घ्यायला उद्धव ठाकरेला विचारायची गरज नाही. तू काय दिलं वडिलांना? ताप, संताप, स्वास्थ्य बिघडायला कारण हा उद्धव ठाकरे आहे. घरातून पळून जाणारा, 2दा घरातून पळून गेला. आठवतं तर विचारा त्याला, 2दाही तुला कोणी परत आणलं? नारायण राणेने आणलं. आणि आमचं घर तोडायला कायदेशीर परवानगी घेऊन बांधलेलं घर तोडायला खोटे आरोप करून. लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून ही बकवास संजय आता बस कर. उद्धव ठाकरेची करा मेहनत, करा उभी शिवसेना. शक्य आहे का तुमच्यानी? श्रम करायची तयारी आहे? दिवस रात्र कुठेही. अरे चादर नाही, अंथरूण नाही, चटई नाही, अशा एकेका जिल्ह्यात जाऊन आम्ही जागरण करून आमची झोप घालवली. जागता जागता भिंतीला किंवा कुठेतरी झाडाला टेकून आम्ही रात्री काढले, जंगलात रात्री काढलेत. तुला कल्पना पण नाही शिवसेना आणि तेव्हाचे शिवसैनिक कसे वाढले, कसे जगले आणि साहेबांना कशी साथ केली. साहेबांच्या तोंडून शब्द निघाला त्याची अंमलबजावणी तासात व्हायची. असे शिवसैनिक तेव्हा होते. आज त्यातलं एक तरी तू दाखव तसं आहे का? ते साहेबांनी उभारलं. ती साहेबांची ताकद साहेबांच्या विचारात होती. जागतिक कीर्ती. आज उद्या हे आमचे राष्ट्रमूर्त देशाचे आहे. अहो त्यांचे नाव घ्यायला त्यांच्या घरच्यांना आम्हाला विचारायला जायची गरज नाही. लोकमान्य टिळक असोत, बाबासाहेब आंबेडकर असोत, नेहरू कोणी असो, आम्ही नाव अभिमान आमचे नेते, साहेब आमचे नेते. अरे तुझं नातं आहे, तुला जोपासायला आलं नाही रे वडील म्हणून, प्रेम देता आलं नाही रे, पण त्यांना पुत्र प्रेम असल्यामुळे तुला राखलं, जवळ ठेवलं. ही कोणातरी कृपा आहे ते आठव. आणि मग आमच्याकडे वाकडे जे आम्ही केलं अमुक केलं वाट तेच गद्दार. अरे गद्दार नाही आम्ही. आम्हाला तुझा स्वभाव आवडला नाही, साहेबांवर नाराज होऊन आम्ही गेलो नाही. तुझा स्वभाव तुला चांगलं पावत नाही, स्वतःच चांगलं करत नाही. माझ्याकडे फार आहे, पण त्या घरात जेवलाय, खाल्लाय, या वहिनींच्या हातचा पण खाल्लाय, रेशमी वहिनींच्या. मला नाही काही गोष्टी सांगावं असं वाटत, पण त्या सगळ्यांनी जबाबदारीने वागा. आदित्य फार बसडायच रे तू, उगाच नको आमच्या हातापर्यंत येऊ, नको येऊस. नाही जीव होत टीका करायची. थोडं तरी काहीतरी जुन्या आठवणींनी आमच्या कर्तृत्वाला कुठेतरी
करतो जाणीव होऊन प्रेम नको, सूडबुद्धी तर नकोच. तुमच्या अनेक सूडबुद्धीचे निर्णय पचवलेत मी. ना प्रेसला गेलो, ना लोकांना सांगितलं, ना पोलिसांना सांगितलं, पचवले. क्राईमला सगळी माहिती आहे. जे जे माझ्या अंगावर आले सगळी माहिती पोलिसांकडे. आणि त्यामुळे भीती हा शब्द माझ्या राशीत नाही. आणि त्यामुळे धमक्या बिमक्या आणि एकनाथ शिंदे सारख्याला तो भाजपबरोबर आता एकत्र आणि भाजपने त्यांना पाठिंबा देऊन एकत्र आज सत्ता महाराष्ट्राच्या हितासाठी जनतेसाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस सहकार्याने घेऊन करतायत. आड येऊ नको मांजरी सारखा, नको. गद्दार म्हणून जर डिवचण्याचा प्रयत्न केला, आम्ही विरोधकांना जो धडा शिकवला तर आमच्या जीवावर येणाऱ्यांना तुम्हाला वाटतं का सोडू का आम्ही? कोणाच्या जीवावर बेतू नका. केलं ती कारस्थानं बस झाली. उजळणी करू नका, करू नका. आमचे डोळे उघडलेत, सैनिकांचे डोळे उघडलेत. आणि म्हणूनच काय आश्चर्य आहे, एकनाथ शिंदेचं खरंच अभिनंदन करा. 50 जण घेऊन वेगळे झाले. शिवसेना खरी कोणती? जास्त आमदार आहे त्यांची शिवसेना. आता यांची मातोश्री पुरती शिवसेना. मातोश्री हित कोणाचं? मातोश्रीचं. कल्याण कोणाचं? मातोश्रीचं. पद निर्माण झाली कोणाला? मातोश्री आणि मातोश्रीचे नातेवाईक. बस, बाकी लायकच नाही. बंद करा हे सगळं. मराठी माणूस आणि हिंदुत्व शब्द तुमच्या शोभत नाही. त्यांच्या जीवावर तुम्ही जगताय. गेली 56 वर्ष त्यांचे काबाड कष्ट मेहनत तुम्हाला प्रेम दिलं, तर त्यामुळे तुम्ही जगताय. तुम्ही 1 रुपया मिळू शकत नाही. तुमच्यात ती ताकद नाही. त्यामुळे विचारतो, माझं लिंक तोडू नको. आता येतंय ना, मी जवळ झालोय. आणि म्हणून पत्रकारांना प्रश्न विचारायची घाई असल्यामुळे भावनिक मुलाखतीला भावनिकतेने मुलाखती दिलेलं उत्तर मी तुम्ही ऐकलं, लोकांपर्यंत पोचवा. आणि आपल्याला अपेक्षित ते प्रश्न, हवे असलेले प्रश्न विचारा. संपूर्ण पत्रकार परिषद तुम्ही या मुलाखतीवर घेतली. तुम्हाला असं वाटतंय का की सामना एकतर त्याच पक्षाचं मुखपत्र आणि त्याच संपादकांनी ही मुलाखत घेतली? उद्धव ठाकरेंनी ही मुलाखत दुसऱ्या माध्यमाला किंवा दुसऱ्या संपादकाला पत्रकारांना द्यायला पाहिजे होती का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, तुम्ही असं म्हटलं की शिवसेना उभी राहणार नाही, पुढे भवितव्य तुम्हाला काय वाटतं? उभी राहणार नाही माझं भवितव्य सांग, म्हणजे ज्योतिष आहे. ताकद मला माहिती आहे ना. उद्धव ठाकरेची ताकद काय? 20 मिनिटाच्या पेक्षा जास्त मिनिटं चालू शकत नाही. ते महाराष्ट्रात काय फिरणार? आपली खुर्ची गेल्याशिवाय कुठे बसता येत नाही. ते प्रचार आणि जनतेची कामं, प्रेम भीम कसं देणार? मला माहिती आहे. प्रेम आणि विश्वास त्यांच्या राशीत कोणाला ते देत नाही. घरच्यांवर किती आहे मला माहीत नाही. आणि त्यामुळे शिवसेनेला भवितव्य नाही. दुसऱ्या माध्यमाला ही तुमचा पहिला प्रश्न असा आहे, जो जो पत्रकार मिळेल तिथे भावनिक हाक मारण्यासाठी त्यांना पण मुलाखत द्या, या मताचं मी आहे. सगळ्यांना द्यावी, तेवढा आमचा प्रचार होईल ना बीजेपीचा. मुख्यमंत्री काल दिल्लीमध्ये होते आणि त्यांनी असं विधान केलं की नव्या संसदेमध्ये बाळासाहेबांची प्रतिमा लावण्यात यावी, यासाठी आपण पंतप्रधान मोदींना भेटून विनंती करू. तुम्ही केंद्रामध्ये आहात, केंद्राचे सरकारचे प्रतिनिधी आहात, तर तुमचं या मागणीबद्दलचं काय मत आहे? एकनाथ शिंदेने भावनिकतेने ही हे वाक्य किंवा हे तुम्हाला सांगितलं आहे. मी करणार. मी प्रथम सभागृहात फोटो लावण्याचे जे नियम आहेत ते नियम पाहिन. कोणाचा फोटो लावला जातो त्याला आचारसंहिता आहे, ते पाहून नंतर मग सुचवेल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसोबत तुम्ही देखील काम केलेलं आहे. एक नाही 39 वर्ष. हा,
पण उद्धव ठाकरेंनी असा एक आरोप केलाय की शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वासाठी राजकारण केलं आणि आजचे लोक म्हणजे विरोधी पक्षातले लोक राजकारणासाठी हिंदुत्व वापरत आहेत. हा बरोबर आहे. राजकारण केलं म्हणून तर हिंदुत्वाशी गद्दारी करून मुख्यमंत्रीपद मिळवलं, हे राजकारण आहे ना. आम्ही काय आमचं कर्तृत्व होतं, आम्हाला बोलावलं माणसांनी, नारायणाने खाली झालात आमच्या और मला सगळेच पक्ष बोलवत होते, आठवड्यांचं सगळेच वेकेन्सी होती माझी, मी भरली ती जिथे पाहिजे तिथे. यांना विचारावं या उद्धव ठाकरेला कुठल्या पक्षात कोण घेईल का. ती एकटा राहिला तरी बोलणार मी शिवसेना. काय तो काय करूच शकत, हातबल आहे माणूस. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हा कुठे जाऊ शकत नाही. बाकीचे जे गेले त्यांच्यात कर्तृत्व होतं आणि त्या कर्तृत्वावर महाराष्ट्राचं काय हित करतील म्हणून पक्षदाना घेतात. तुम्ही आता बोलताना असं सांगितलं की तुमची सुपारी दिली होती. बाळासाहेब ठाकरे असताना तुमची सुपारी देण्यात आली होती. हो, कोणी दिली होती? मी 2005ची गोष्ट आहे, मी वर्ष पण सांगितलं. 2005ला मी शिवसेना सोडली आणि त्यानंतर जी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे ज्यांना सुपारी दिली तिथूनच फोन यायची. पण बाळासाहेब ठाकरे त्यावेळेस हयात होते, त्यावेळेस सुपारी नक्की कोणी दिली होती? ही माहिती मी नाही, मी क्राईमला दिली. उद्धव ठाकरेशिवाय दुसरं कोण देणार नाही. उद्धव ठाकरे त्याला आणि त्यांना फोन करून लावून देणारा मिलिंद नार्वेकर. त्याला बाळासाहेबांनी विरोध नाही केला का ते मी विचारल्यानंतर मी शिवसेना सोडली होती, विचारायला संधी नव्हती आणि त्यासाठी मी फोन केला नाही. मला एक बघा, मला कोणाशी सुपारीवर दिले मला चॅलेंज वाटतं, बघूया. त्यामुळे मी काय विचारान प्रेस बिसला जात नाही मी अशा वेळेला. 26 ते 27 दिवस झाले राज्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तार झालेला नाहीये. सरकारची स्थापना झाली, आदिवासींच्या 1200 कोटीचा निधी थांबवलेला आहे, स्थगिती दिलेली आहे 1200 कोटीच्या निधीला. कसल्या आदिवासी निधीचा विकास कामाचा 1200 कोटी ते थांबवले. अद्यापपर्यंत सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार आहे, अधिवेशन नाही. याच्याकडे कसं बघतो? मंत्री यांना शपथ द्यायला हवी होती, या तुमच्या मताशी संमत आहे. याची काय अडचणी असू शकते, पण माझ्या माहितीप्रमाणे लवकरच आठवड्याभरात शपथविधी होईल. काही सुप्रीम कोर्टाची केस सुरू आहे, त्याच्या काही तांत्रिक अडचणी असं नाही वाटतं? नाही, तांत्रिक अडचणी शपथविधीला नाही. राणेसाहेब 50 आमदार बाहेर पडले, मात्र शिवसेनेचेच काही नेते म्हणतात की ही खरी शिवसेना नाहीये, खरी शिवसेना मातोश्रीवरती बसली आहे आणि सुप्रीम कोर्टाचा नाही नाही, मला सांगा मग खरं शिवसेनेत आमदार किती? 50 हा 40 आमदार एकनाथ शिंदेबरोबर गेले. 40 गेले, मग ते शिवसैनिक नाही. मात्र ते असं म्हणतात की टू-थर्ड मेजॉरिटी जरी असली तरी दुसऱ्या पक्षामध्ये विलीन व्हावं लागेल. तो कायद्याचा सोडा हो, त्याचं जे काय म्हणतात ना शिवसैनिक नाही ते बोला ना तुम्ही. तो कायदा आपण नंतर बघू, कायद्याचा पंडित आहे मी, पक्षांतर कायद्याचा. बरेच वेळा सरकार पाडायचे मी प्रयत्न केला, अनुभवी लोकांना विचारा. ज्या पक्ष आहे बघा, पक्षांतर करताना एक पहिला गट, गट नंतर कुठल्या पक्षात विलीनीकरण, हा एक कायदा आहे. त्याचबरोबर मी आजही शिवसैनिक आहे, मी शिवसदस्य, मी काय केलं नाही पक्षाविरुद्ध कारवाई. याच्यापूर्वी कुठे मला एक नोटीस दिली, काय दिली, काय काय एवढ्यास जाऊ दे, हे कोर्टाचं काम आहे. देशाचं कोर्ट, याच्यावर आमचा विश्वास आहे आणि ते काम करतात, ते आपलं काम नाही. पण तुम्हाला विश्वास आहे शिंदे गटच खरी शिवसेना ही न्यायालयात साध्य होईल? नाही, ते मी हे बघा ते सांगू शकत नाही, कारण मी घटना पूर्ण जरी तेव्हा वाचली, आज माझ्या लक्षात नाही शिवसेनेची घटना, त्या घटनेवर हा निकाल अवलंबून आहे. नाही, एक आरोप लावला तो शिंदेच्या सगळ्या आमदारांवरती की केंद्र सरकारने ईडीचा दबाव टाकून अनेक लोकांना या बंडखोरी करायला लावली. अनेक लोकांची नावं त्यांनी घेतलेली आहेत. किती लोकांची? त्या ईडीच्या नावामध्ये मेवणे जे आहेत ना, जे आता त्यांच्यावर काही आहेत, त्यांना क्लीन चिट दिली आहे. हा त्यांना क्लीन चिट दिली ना. हो, ऐकून घेता का, त्यांची नावंच दिली. ते का गद्दार आहेत का? त्यांच्या जवळची माणसं आहेत. संजय राऊत, त्याला पण ईडीने गेलं, त्याला पण क्लीन चिट दिली का? नाही. म्हणजे तुम्ही जे विचारताय, ईडीने ज्याच्यावर हे आहे ना संबंध आणि कुठला केस क्लोज होत नाही. एका प्रॉपर्टीबद्दल क्लीन चिट आली असली तर अजून बऱ्याच प्रॉपर्टी ते लंडनपर्यंत बऱ्याच आहेत.
त्या बऱ्याच अजून यायच्या आहेत आणि काहीचं डिटेल माझ्याकडे आहे, डिटेल प्रॉपर्टीचं. भुजबळांच्या वेळेला ज्या सीएने हे काम केलं ना, सीए तोच होता, आता पळाला आहे. ते पण मला माहिती आहे, पळून कुठे गेलाय ते पण मला माहिती आहे. मी राजकारणात असलो ना तरी महाराष्ट्र असो का काय, बातम्या माझ्याकडे बरोबर डिटेलमध्ये असतात, लोकेशन कळतात मला. शरद पवार बोलतात की मध्यामध्ये निवडणुका लागू शकतात, ही सरकार करू शकतं. माझ्यापेक्षा माननीय पवारसाहेब सिनियर नेते आहेत, त्यांना बऱ्याच निवडणुकीचा आणि निवडणूक कधी कमिशनर जाहीर करायचा माहिती आहे, त्यामुळे असू शकेल. ते म्हणतात मध्यवर्ती निवडणुका. जे दौरे केले जात आहेत त्याच्यातून सातत्यानं आव्हान दिलं जाते की निवडणुका घेऊन दाखवा, मग या आव्हानामुळे निवडणूक जाहीर करता येत नाही. बंडखोरांचं नाही, पराभव होईल असं त्यांचं म्हणणं आहे. काय बंडखोरांचं बंडखोरांचा पराभव होईल असं त्यांचं म्हणणं आहे. हे काय बालिशपणा आहे, हे सगळे प्रश्न आहे ना लहान मुलांचे आहे. बंडखोरीचं एवढं धाडस केलं हा मर्दपणा आहे म्हणा, आणि लाचारासारखा हात जोडून, ते पण सरळ पण नाही जोडत, असे असे का हात सरळ होत पण नाही ना. अरे सोडा ही लाचारी म्हणा. तुम्ही लोकसभेचा आकडा सांगितला की 5 सुद्धा येणार आहे, विधानसभेत काय हं? लोकसभेत 13 आमदार. किती पटकन उत्तर, तुम्ही बक्षीस द्यायला पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. हा एवढं पटापट उत्तर कोण देतं? दुसरे बोजत राहिले असते पुढे इकडे, विदर्भ मराठवाडा इकडे तिकडे. राजेसाहेब, आतापर्यंत जर बघितलं तर तुमची कोकणातली लढाई तुम्ही शिवसेना सोडल्यानंतर शिवसेनेशीच झाली. म्हणजे तिथले स्थानिक आमदार दीपक केसरकर आता शिंदे गटाचे प्रवक्ते बनले, उदय सामंत सुद्धा शिंदे गटाबरोबर गेले. पुढच्या काळामध्ये कोकणामध्ये शिवसेना आणि शिंदे गट आणि तुमचं भाजप एकत्र काम करणार आहे. शिवसेना कुठली? शिंदे गटाची. दीपक केसरकर ऐकून घ्या, किंवा शिंदे गट हो असं म्हणा, शिंदे ते नाव नको. शिंदे गट आहे ना, तो आमच्या बरोबर आहे, मग एकत्र काम करणार. नांदा सौख्य बरे, कळलं ना. अरे काय चहा वगैरे काय काय हे बघ, काय आहे का व्यवस्था बघ. हे बाबा जरा आण, मला पण ग्रीन टी आण. थँक्यू. पूर्ण कॅमेरा बंद करा. अरे बाबा, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.